शिर्डी साईबाबांचे गुरुपाठाचे अभंग. श्री संत दासगणू महाराज रचित. साईनाथ गुरु माझे आई, मजला ठाव द्यावा पायी. दत्तराज गुरु माझे आई, मजला ठाव द्यावा पायी. जयाची ती रूपे सगुण निर्गुण, ऐसा नारायण वंदू आधी. सगुण सेविता निर्गुण ये हाती, निर्गुणाची प्राप्ती आरंभीना. आधी मूल काढी कख बारा खडी, मग शब्द जोडी झाल्या ज्ञान. गणू म्हणे ऐसी सगुणोपासना, बारा खडी जाना अध्यात्म्याची. तीही बारा खडी शिकवी जो गुरु, भवाब्धीचे तारू तोच जाना. गुरुसेवा हीच प्रथम पायरी, असे टिकण्या भारी अवघड. सद्गुरुरायाची कृपा संपादिता, सेवेची पूर्तता सहज होई. गणू म्हणे केल्या प्रसन्न सविता, प्रभेची न्यूनता केवी पडे. सद्गुरुरायाची सेवा बहुतांनी केली, ऐसी साक्ष दिदली पुराणांनी. पूर्ण ब्रह्मराम जानकीचा कांत, झाला शरणागत वसिष्ठांशी. रुक्मिणी वल्लभे केला सांदीपणी, आपणा लागी गुरुराय. गणू म्हणे गुरु वाचुनिया नर, तोची जाणा खर दोपायांचा. निष्ठावंत भाव हाच देतो फळ, अभक्तीचा मळ निमालिया. चहाड दुतोंड्या ऐसा नारद मुनी, परी झाला तरणी प्रल्हादाते. गोपीचंदे गुरु लिदिसी गाढीला, परी तोची झाला वंद्य त्याते. गणू म्हणे सोने चढे मोला अंगे, कसोटीच्या संगे जगा माझी. क्षमा शांती दया असे जया ठाई, तैसे ज्ञान पाही संपूर्ण कते. जयाची ये शिरी ईश्वराचा हात, तोच सद्गुरुनाथ करावा हो. बाहेरील सोंगा भूलू नका कदा, पतंगा ते दगा दीपापाशी. गणू म्हणे हंस पाण्याते टाकोनी, घेतसे शोधोनी जैसे दूध. हिरे आणि गारा एकाच खानीत, तैसे बद्ध मुक्त जगा माझी. पारखी तो येता हिरा घेवे चुनी, कुकुट पायांनी कालवितो. मुमुक्षु पारखी चारवाक कोंबडा, कुक्कुटा उकिरडा गोड वाटे. गणू म्हणे जो का असे भाग्यवंत, तयाचाच हेत गुरु पायी. क्षमा शांतियुक्त भवाब्धीचे जहाज, ऐसा सद्गुरु राज शिर्डी माझी. नानाविधा शोभे जया साई, अनाथांची माई तीच जाणा. अनाथ सनाथ हा न भेद जेथे, सूर्यप्रकाशाते निवड कैची. माझा गुरुनाथ जान्हवीचे जळ, गणू अर्पी भाळ तया पायी. अंगकाठी उंच केली से धारण, कळावया लीन भक्त जना. उच्च ज्ञान जे का अध्यात्म सजिरे, तेची सेवा सारे कल्याणार्थ. परी नका सोडू ठेंगडी लीनता, नये थोर बाल्यावीन. गणू म्हणे वर्ण तांबूस सावळा, सद्गुरुरायाची लीला अगाधची.
सद्गुरुरायाने जलातेल केले, दीप उजळीले लक्षावधी. ठेवूनिया दीप उषा पायथ्याशी, पहुडे फळीसी गुरुमूर्ती. त्यांच्या ह्या कृतीचा हाच आहे अर्थ, कदा अंधारात निजू नये. गणू म्हणे माया दुर्धर अंधार, ज्ञानदीप थोर म्हणून लावा. शिव विष्णू ब्रह्म आहे बाबा साई, भाव दुजा काही मानू नका. सद्गुरुरायांच्या पायाची जी धूळ, तेच गंगाजल शुद्ध माना. अमृता आगळी मुखींची वचने, तीच माना मने गीता जेवी. गणू म्हणे बाबा वसंत सोज्वळ, भक्तांनो कोकिळ वारे तुम्ही. परमार्थाची आस आहे मनातून, त्याने हे चरण पहावे आधी. ऐहिक सुखाशी देऊनिया फाटा, भक्तीच्या त्या वाटा ढुंडाळाव्या. द्वेषाचे सराटे फेकूनिया द्यावे, साईमय पहावे जगा लागी. गणू म्हणे तरी तुम्ही त्यांचे भक्त, शोभाल जगात सज्जनांनो. शिर्डी क्षेत्र नोहे पचंबा बाजार, येथे दुकानदार परमार्थाचा. ऐहिक सुखाची खेळणी बाहुल्या, समूळ फेकिल्या गुरुराये. काकीतया माझी किमपि न अर्थ, फसतील पोरे व्यर्थ माझी. गणू म्हणे पोर पचंब्यासी जाते, किरकिरेच घेते आवडीने. कर्मभक्ती बाजारी या माल, मनी जो वाटेल तोची घ्यावा. तिघांची किंमत एक आहे जाना, फळ ही तिघांना एकची हो. भावरूपी द्रव्य पाहिजे तयासी, साई सद्गुरुसी दुजे न लगे. गणू म्हणे भावरूपी नाणे आहे जयापाशी, त्याने बाजारासी तेथे जावे. फळ ते पाथेय घ्यावे फराळासी, मग पंढरीसी जावे सुखे. बाबाजीने कृपा तुकोबासी केली, तैच फळली पंढरी त्या. थापटने गोऱ्याने मारून नाम्याला, कच्चा ठरविला देवा पुढे. गणू म्हणे मग खेचर माऊली, नाम्याने वंदिली कल्याणार्थ. निवृत्ती ज्ञानेश ईश्वरी अवतार, परी गुरुवर गहिनी केला. गुरुकृपेविण एकालाही जनी, विठूचक्रपाणी भेटला ना. पंढरीरायाची मनी असली आस, सद्गुरूची कास दृढ धरा. गणू म्हणे जया भवाचे ना भय, त्याचे चित्ती पाय सद्गुरूचे. शुक सनकादी नारद अंबरीश, निवृत्ती ज्ञानेश नामा तुका. दास तुलसी चोख्या जयदेव सावंता, पंतनाथ मेहता कबीर तो. बोधला पवार विसोबा खेचर, गोरोबा कुंभार कुर्मदास. गणू म्हणे त्याच कोटीतला साई, चला त्याच्या पायी लीन होऊ. जरी या संतांच्या मूर्ती हो लोपल्या,
साई रूपे उरल्या पहावया, त्रिभुवना माझी जे जे कोणी संत, ते ते साईनाथ मज लागी. भेदबुद्धी नुपजो माझी संता ठाई, संत शेषशाई प्रत्यक्षची. गणुदास आहे संतांचा अंकित, भेटो पंढरीनाथ त्यांच्या कृपे. भक्तिरूप गंगा वाहे जया ठाई, तेथे माझा साई राहे उभा. हस्तसंकेताने पालवितो लोका, या हो फिरू नका रानो माळ. मज ओळखावे आहे मी कोठला, कशासाठी आला शिरडीसी. पंढरी क्षेत्रीचा मीच हो वाटाड्या, गणूच्या त्या उड्या साई बळे. मज ना विचारिता पंढरीच्या वाटे, जाल तरी काटे रुततील. पंढरीची वाट मोठी अवघड, मोठे मोठे पहाड मार्गा माझी. तयाचे ते वज्र आहे मज पाशी, तसा ऋषिकेशी ओळखीचा. गणू म्हणे जन्मो जन्मी नाही तुटी, साईंच्या जग जेठी हृदयात. म्हणून ही संधी दौडू नका कोणी, पडाल मागून पस्तावात. दंभाचे हे गाठोडे एकीकडे ठेवा, विकल्प सोडा घातक जो. क्रोधाची ती होळी ज्ञानाग्नीने करा, वासनेसी मारा अभ्यासाने. गणू म्हणे ऐशा व्रतासी जो पाळी, तयासी सांभाळी साई माझा. करू नका नाश या आयुष्याचा, जन्म मानवाचा पुन्हा नाही. प्रत्येक जन्मात कन्या पोरे घर, मैथुन आहार आणि निद्रा. नरजन्म नाही ऐशा कृत्यासाठी, बांधा खून गाठी मना माझी. जोडू जाता जोडे जन्मिया ईश्वर, नरजन्म थोर गणू म्हणे. लोभ मोह माया टाकून अवघ्यांची, धरा सद्गुरूची पाऊलेती. गुरु पाया माझी आहे सर्व काही, गुरुविण नाही सार्थकता. गुरु कामधेनू गुरु कल्पलता, चिंतेसी वारिता चिंतामणी. गुरु भक्ती ठाई जो का एकनिष्ठ, त्रिलोकी तो श्रेष्ठ गणू म्हणे. गुरुपदी भाव विठुसी अबोला, ऐशा मानवाला मोक्ष नोहे. भोपळा हातात परिधोंडा कंठी, बांधल्या शेवटी घात घडे. गुरुरूपी देह आत्मा पांडुरंग, केल्या येई रंग एक्या ठाई. एक्या अव्हेरिता एक नये हाता, दोघांची योग्यता सारखीच. गुरु आणि देव यात केल्या तुटी, दुःखाची नरोटी येई हाता. गणू म्हणे रहा सावध यासाठी, गुरु जग जेठी एक रूप. साईबाबा आणि सद्गुरु वामन, हे न दोघे भिन्न एक रूप. भावसाधकांनी ठेवा दोघा पायी,
परी विठाबाई गावी वाचे. साई वामनाचे करावे पूजन, राखावा सन्मान भूपतीचा. परमार्थात भक्ती व्यवहारी नीती, संसारा विरक्ती गणू म्हणे. गुरुपाठाचे हे अभंग 25, जपता होय नाश पातकांचा. गुरुचे पवाडे गाता मोक्ष लाभे, नका मरुदंभे निरर्थक. साई महाराजांचा धरुनिया हात, तरा भवाब्धीत बुडू नका. साईंच्या इच्छेने होते अवघे काही, गणूकडे नाही बोलयाचा.